नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चीज पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही मैदा घेतला तरी चालेल। मी गव्हाच्या पिठाचं बनवून दाखवणार आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि जसं आपण चपात्या मिळतो ना तशा प्रकारे आपल्याला पीठ चपात्या बनवतो ना तशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा मळून घ्यायचं आहे। आणि ही जी गव्हाचं पीठ ना मी 2 कप घेतलं होतं, म्हणजे 2 वाट्या भरून मी घेतलं होतं। आता ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल आपल्याला घ्यायचं आहे बघा एवढंसं, आणि त्याला लावायचं। आणि कधी पण चपात्या म्हणा काही म्हणा करायचं असलं ना तर गव्हाचं पीठ कमीत कमी 15 ते 20 मिनिटं भिजत घालायचं। तर म्हणजे चपात्या मऊसू संध्याकाळपर्यंत खायला आणि चवीला पण छान लागते। जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढं त्या छान होतात। आता हे आपण 15 मिनिटासाठी ठेवून देऊया। 15 ते 20 मिनिटं झालेत बघा, मी झाकून ठेवलं होतं। तर अशा पद्धतीत बघा मस्त असं मऊ झालेलं आहे बघा, किती मऊ होतं। आणि मग ह्याची चपाती काय म्हणते, चवीला एक नंबर लागते बघा। अशी जास्त वेळ आपण जर मळून असं भिजत ठेवलं की नाही की मस्त होतं एकदम। त्यात तुम्ही तेल थोडंसं तूप थोडंसं असं टाकून ठेवायचं। आणि असं मग जर तुम्हाला जर मळून ठेवायचं वाटलं तर सकाळ संध्याकाळला बी चपात्या करायचं असलं तर मळून ठेवायचं, मग जर टाईम नसेल तर आता हे मी मोठ्या आकाराचा घेतलाय बघा एक गोळा। तुम्ही लहान जरी घेतला तरी चालेल। आता हे आपण ह्याची पहिली चपाती लाटून घ्यायची आहे। एकदम मोठी अशी चपाती लाटून घ्यायची, कारण पुष्कळ कमेंट आल्या होत्या चीज पराठा दाखवा, चीज पराठा दाखवा। मी पराठ्यामध्ये भरपूर असे वेज पराठ्यामध्ये सुद्धा मी ना चीज वगैरे टाकलेले आहे। ह्याच्या खाली मी सगळ्यांची तुम्हाला लिंक देते। खूप सारे आपल्या चॅनलवर पराठा आहे ती। असं बघा एकदम पातळ लाटून घ्यायचं। तुम्ही लहान मोठे करा। जरा माझ्या काय आहे माहिती आहे का, चपात्या वगैरे सगळ्या मोठ्याच असतात, मला जरा लहान काय करायला जमत नाही, तरी पण मी प्रयत्न करते चपात्या लहान करायच्या। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चीज पाहिजे। आता चीज बघा तुम्ही कोणतं पण टाकू शकता। हे माझ्याकडे अमूलचं चीज आहे बघा, तर तुम्ही अमूलचं घेऊ शकता। दुसरे की कुठले वेगवेगळे जरी घेतले तरी चालते। असं काय नाही की तुम्ही अमूलचं चीज घ्या। आणि मी असं घेतलेलं आहे, तुम्ही सुट्टं जरी घेतलं तरी चालेल। आता बघा ह्याचं काय करायचं तुम्हाला मी दाखवते। अशा पद्धतीनं आपल्याला घड्या करत जायचेत। हे बघा, जरी 2 घातले तरी चालतील। मी 1 टाकलेला आहे, तुम्ही 2 घातले तरी चालते। आणि हे लहान मुलांना ह्यांना खायला चांगलं आहे। हे चीज जे आहे ना अमूलचं चीज छोटंवालं चांगलं आहे खायसाठी, पोरांना चीज पराठा द्यायसाठी। बघा हे असं केलं आहे मी, असंच गुंडळायचं। आणि एक बाजू आपल्याला अशी करायची दाबून, आणि दुसरी बाजू आपल्याला अशी करायची। बघा हे असं झालं। आता थोडंसं पीठ घ्यायचं, असं टाकलं की नाही की सगळीकडे चीज जाता येते। असं ना की एकाच ठिकाणी राहते ना, सगळ्या बाजूनं चीज जाईल तुमचं। आणि मस्तपैकी लाटून घ्यायचं बघा। असं फिरवून फिरवून लाटलं की गोल बनते। चौकोनी बनवायचं असलं तर चौकोनी बनवा, गोल बनवायचं असेल तर गोल बनवा। हे बघा असं सगळीकडून फिरवायचं। आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, तूप लावून भाजायचं। मस्त लागतं पोरांना टिफिनला द्यायला, नाश्त्यासाठी सकाळी काय असतं वेगवेगळं करून खायचं। पावसाळ्या दिवसात पोरांना पण काय तर असं 4 वाजता वगैरे मागितलं तर असं एखादा चीज पराठा करून दिला तरी पोट भरतं। आणि तुम्ही रेसिपीला लाईक करत जा, कमेंट करत जा। लाईक केल्यामुळं काय होतं, मला पण थोडंसं हे वाटतं की हा बाबा लाईक झाले, त्यांना आपल्याला रेसिपी टाकल्यानंतर असं वाटतं ना की बाबा एवढे आपल्या चॅनलवर एवढे हे सबस्क्राईब लाईक करत नाही ती व्हिडिओला। रोज डेली मी टाकते, दोन्ही चॅनलवर बघा डेली टाकते। कालच्या व्हिडिओला मी नाराज झाल्यामुळे मी बघा लतिका चॅनलला व्हिडिओज टाकलेली नाही आहे, कारण ना पुरं जुन्या पद्धतीच्या व्हिडिओ मी सगळ्या टाकलेल्या आहेत। सगळे मी दाखवते, कुठली गोष्ट अशी नाही आहे की मी दाखवत नाही, सगळं दाखवते। तरीसुद्धा आपल्या व्हिडिओला लाईक करायचं विसरतात, कमेंट करायचं विसरतात, त्यामुळं ना मी व्हिडिओज टाकले नाही। हो का, सगळीकडून आलेलं आहे बघ, किती छोटा तुकडा होता चीजचा बघा। कुठली बाजू राहिली का दिसत असेल तुम्हाला, असं पसरते बघा सगळीकडे, हे का। हे बघा आता ह्याला मी भाजून घेते। तवा गरम झालेला आहे बघा, आणि मीडियम गॅस आहे, तेव्हा आपण हे टाकून घ्यायचं। ह्याच्यापेक्षा तुम्ही लहान बी करू शकता, मी तर मोठी केलेली आहे। छोटी करू शकता, चौकणी करू शकता, जसं आम्ही दाखवलं ना त्याप्रमाणे चौकणी सुद्धा लाटता येते। आता आपण एका साईडनं चांगली भाजल्यानंतर पलटी करूया। आता आपण पलटी करून घेऊया बघा, किती मस्त असा होतो। सगळं म्हणजे कसं सगळीकडे पसरलं जायला पाहिजे, त्यामुळं बघा हे असं मोठं बनवते। छोटं बनवलं तर चालेल, आणि ह्याला पदर सगळीकडून सुटणार बघा, कारण की आपण घड्या घातले तर पुष्कळ त्याच्या खायला छान लागतो। आता पराठ्यामध्ये काय आहे माहिती आहे का, चौकनी आकाराचे पराठे, त्यामध्ये ओव्याचा पराठा येतो, लसणाचा पराठा येतो, पुष्कळ असे पराठे येते ती की नुसतं तुम्ही असे पराठ्याचे वेगवेगळे जरी मला मागितले तरी मी तुम्हाला बनवून दाखवेन सोप्या पद्धतीत।
तुम्ही ह्या व्हिडिओला किती लाईक करताय आणि किती कमेंट करताय ह्याच्यावर डिपेंड करतो मी. वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला आता दाखवल्या पण आहेत आणि दाखवणार आहे, पण तुम्ही ह्या रेसिपीला किती लाईक करताय. असं सगळीकडून बघा भाजून घ्यायचं मीडियम गॅसवर. बारीकवर जरी घेतलं तरी चालेल. बघा किती मस्त भाजलेला आहे सगळीकडून. आता गॅस बंद करते मी. बघा मस्त झालेला आहे आणि पदर किती सुटल्यात बघा, असे फुगलेले. तर मी दाबून दाबून घेतलेले आणि छान असा लागतो चवीला. बघा किती मस्त झालेला आहे, एक नंबर लागतो. तुम्ही करून बघा. अशा पद्धतीने मी बाकीच्या बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.